दिलं पाहिजे याबद्दल आम्ही सगळ्या वकिलांशी संवाद साधतो। तर इथे सुद्धा तसा कार्यक्रम ठेवलेला होता, परंतु मग कोणी त्यांना काय सांगितलं आपल्याला माहिती नाही, पण वेळेवर त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम आम्हाला ठेवता येणार नाही। आणि मग एवढंच नाही तर ते मी त्यांना सांगितलं होतं ते बोलावलेलं आहे आणि एवढ्या दुरून ते जस्टिस नलावडे सर येणार आहे, तर आम्हाला कोर्टात तरी यावं लागेल, सगळ्यांची भेट घ्यावं लागेल, कारण की असं दबावाखाली कोणाच्या तरी असेल तर ते आपल्याला मान्य नाही। मग त्यांनी पोलिसांकडे सांगितलं, कायदा आणि सुव्यवस्था अशी परिस्थिती निर्माण होईल, आमची बार असोसिएशन सावंतवाडी यांची परवानगी नाही अशा कार्यक्रमाला। आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही फक्त तिथे जाणार, सगळ्यांना भेटणार आणि येणार, आम्ही काही भाषण करणार नाही, कारण की इथून जे उभे आहेत त्यांना ती एक भीती निर्माण झाली आहे की ते पडणार, आणि कारण त्यांनी काही काम केलेलं नाही आहे आणि राजकीय गुलामगिरी स्वीकारलेली आहे। पण मग आम्ही त्यांना सांगितलं आम्ही काही बारमध्ये फक्त सगळ्यांना भेटणार आणि जाणार, परंतु ते त्यांना मान्य नसल्यामुळे आम्ही कोर्टाच्या बाहेर थांबलो, थोडा वेळ सगळ्यांना भेटलो आणि परत आलो। तर हे असं इथे झालं। दरवाजा बंद होता, पण ते म्हणाले AC लावलाय म्हणून बंद आहे, असेल तसं, पण महाराष्ट्रात असा कुठेच अनुभव आला नाही। पोलिसांचा याच्यामध्ये काहीच पोलिसांची भूमिका नसली पाहिजे, तरी पोलिसांनी त्यांचं पत्र का घेतलं हा मुद्दा आहे। मग पोलिसांनी आम्हाला समजपत्र दिलं की आम्ही असं वागणार नाही, तसं वागणार नाही, त्यांनाही दिलं, पण न्यायालय ही पब्लिक प्लेस आहे, तिथे कोणी जाऊ शकतात, सुनावणी ऐकू शकतात, कोर्टामध्ये बसू शकतात, तिथले काही नियम असले ते पाळले पाहिजे। म्हणजे आता मी काही बनेन घालून तिथे जाऊन बसू शकत नाही, आपलं एक सभ्यपणे जाऊन तिथे बसू शकतो, आपण कामकाज पाहू शकतो। तर न्यायालयावर मालकी केवळ लोकांची आहे, न्यायालय हे केवळ लोकांसाठीच आहे, हे सुद्धा आम्ही सांगत असतो सगळीकडे। म्हणजे सांगायची गरज निर्माण झाली आज, कारण की गैरसमज झालेला आहे न्यायव्यवस्थेत काम करणाऱ्यांचा की आमचंच न्यायालय आहे। न्यायालय हे लोकांसाठी न्याय मिळण्याचं केंद्र आहे। जे कोणी मदत करतात न्याय मिळण्यासाठी त्यांना त्याचे पैसे मिळतात, जे न्याय देतात त्यांना त्याचा पगार मिळतो। त्यामुळे त्यांनी संविधानिक दृष्टिकोनातून कायद्याच्या चौकटीत काम केलं पाहिजे। मालकी आपली न्यायालयावर किंवा न्यायव्यवस्थेवर समजणं हे अत्यंत चुकीचं आहे। आणि आम्ही हेच सांगतोय की बार काउन्सिलमध्ये कोणी निवडून आले असतील तर ते वकिलांचे प्रतिनिधी आहेत, पण आज जो प्रकार सुरू झालेला आहे सगळीकडे की खासदारांना सांगावं लागते की तुम्ही लक्षात ठेवा, सतत सांगावं लागते की तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही लोकांचे केवळ प्रतिनिधी आहे, तुम्ही मालक नाही। आमदारांना सतत सांगावं लागते, महाराष्ट्रात भारतात सगळीकडे हीच परिस्थिती आहे की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही मालक नाही। तशीच परिस्थिती आता बार काउन्सिलच्या संदर्भात आलेली आहे की त्यांना सांगावं लागते की तुम्ही वकिलांचं कल्याण करणं एवढाच तुमचा एककलमी कार्यक्रम आहे। न्यायाधीशांसोबत त्यांचे सत्कार आयोजित करून वकिलांच्या कल्याणासाठीचा पैसा खर्च करणे, त्या न्यायाधीशांसोबत जाऊन बसणे, मांडीला मांडी लावून बसणे, फोटो काढणे, व्हिडिओ काढणे, समाजामध्ये असा भ्रम पसरवणे की माझी सगळ्या न्यायाधीशांसोबत फार चांगली उठबैठक आहे, परिचय आहे, त्यामुळे मला दबकून राहायचं सगळ्यांनी। मग सुप्रीम कोर्टातले न्यायाधीश असतील, हायकोर्टातले न्यायाधीश, त्यांच्यासोबतच्या कार्यक्रमांमध्ये बसायचं आणि बाकीच्या लोअर कोर्टातल्या जिल्हा पातळीवरच्या, तालुका पातळीवरच्या न्यायालयांवर दबदबा तयार करायचा। तर हा जो चुकीचा प्रकार सुरू आहे तो नसला पाहिजे। लोकांना न्याय मिळण्यामध्ये याचा अडथळा तयार होत आहे। विशिष्ट वकिलांनी सांगितल्यावर तसं वागायचं हे न्यायाधीशांनी सुद्धा करायला, आणि म्हणून मला असं वाटते की न्यायाधीशांचे सत्कार होतात ते सुद्धा न्यायाधीशांनी विचार केला पाहिजे। परदेशामध्ये याचा विचार सुरू झालेला आहे। माझे जो कागदपत्र आहेत सगळे ऑस्ट्रेलियाचे आहेत, अमेरिकेचे आहेत, तिथल्या न्यायाधीशांना त्यांनी सांगितलं की आता सत्कार समारंभ घ्यायचे नाही, लोकांचा पैसा त्याच्यावर खर्च करायचा नाही। म्हणजे माझं व्यक्तिगत मत मी आत्ता सांगत नाही आहे, अनेक वर्षांपासून मी सांगतो की लग्नसुद्धा मोठ्या प्रमाणात करायला नको। 10 वर्ष लग्नाला झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या बायकोला आनंद झाला आहे का हे विचार करून तसा मोठा कार्यक्रम आयोजित करा। लग्न करणं ही मोठी गोष्ट नाही आहे फार,
म्हणजे आपला असा भ्रम झालेला असतो की आपण लग्न करताय म्हणजे सगळ्या जगात आनंदी आनंद पसरलेला आहे. तसंच न्यायाधीशांचं आहे की न्याय तुम्ही कसा दिला, न्यायाचा दर्जा काय आहे, त्याचा लोकांना किती उपयोग झाला, तुम्ही राजकीय वागून न्याय दिला का. तसं नसेल तर मग तुम्ही आनंद व्यक्त केला पाहिजे. बरेचदा मग न्यायाधीशांचे सेंड ऑफचे कार्यक्रम होतात, तेव्हा साधारणतः सराईत पद्धतीने खोटं बोललं जाते किंवा आम्हाला फार वाईट वाटतं आहे, आता आमचं काय होणार, हे न्यायाधीश आता रिटायर्ड होत आहेत, आता आम्ही अनाथ झालो, अशा टाईपचं सांगितलं जाते. हे खोटारडेपण आहे. मी माझं काय म्हणणं आहे, आदर मनापासून असला पाहिजे. तर मनपूर्वक वागणं याच्यासाठी प्रामाणिकता पाहिजे आणि ती प्रामाणिकता नसल्यामुळे आमचा इथे आज कार्यक्रम होऊ शकला नाही. नाही, आम्ही मागवलं नाही, ते पोलीसच तिथे आले. पोलिसांचं खरं तर माझं हे म्हणणं आहे, कायद्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हा पोलिसांच्या अखत्यारीतला विषय नाही. पोलिसांनी तिथे येऊन एक अत्यंत न्यायऋषी पणाप्राप्त असलेले उच्च न्यायालयातील निवृत्त न्यायाधीश जस्टिस तानाजी नलावडे यांना पोलीस स्टेशनमध्ये यावं लागलं. त्यांना ते तिथे येत असताना ते कोर्टात पोलिसांचा ताफा वगैरे, हा अपमान आहे एका अत्यंत सज्जन माणसाचा. तुम्हाला काय नोटीस दिली का? नोटीस दिली त्यांनी, आयोजक म्हणून किंवा हे करायचं नाही. नोटीस त्यांना दाखवून दे, फोटो काढून देऊन दिले. ती नोटीस दिलेली आहे आणि पोलिसांनी त्यांचं काम केलं असेल असं त्यांना वाटत असेल तरी हे त्यांचं काम नाही, हे मला सांगायला पाहिजे. तर या प्रकाराच्या मागे जाणीवपूर्वक तुम्हाला हे केलं? जाणीवपूर्वक बोलू दिलं नाही, कारण की काय होते, कोणाचा दबाव आहे राजकीय, काय नेमकं? बार काउन्सिलची जी निवडणूक आहे ती राजकीय होत चाललेली आहे. त्याच्यामध्ये राजकारणाचा अंतर्भाव वाढलेला आहे आणि कदाचित मी आणि नलावडे सर बोललो असतो तर इथल्या वकिलांना सत्य कळलं असतं. इथल्या वकिलांना खरी वस्तुस्थिती काय आहे ते सांगितलं असतं आम्ही, तर त्यांच्यापैकी अनेक जणांचं मनपरिवर्तन झालं असतं. ही भीती असल्यामुळे या कार्यक्रमावर मुद्दामून पोलिसांच्या दबावातून एक प्रकारची काय म्हणतो त्याला आपण, लोकशाहीला मान्य नसलेली बंदी आणण्यात आली. संविधानात जर मांडणारे वकील घाबरायला लागले, जनतेने काय करावं? नाही, वकील घाबरत आहेत असं मी म्हणत नाही, पण ते दबावाखाली आहेत. आता असं काही झालं नाही ना, ठीक आहे, दुसरा कुठल्या पक्षाला कोणी आला तरी त्याला मान्य आहे, ते विचार तर मान्य करायचं, सोडून द्यायचं. तेच आपलं म्हणणं आहे. लोकशाहीमध्ये तसंच आहे, प्रत्येकाचे विचार ऐकून घेतले पाहिजे. पण आज कसं झालं आहे की आपल्या विरोधात कोणाचं मत असेल तर ते मत ऐकूनच घेतलं नाही पाहिजे लोकांनी, ते कानावरच पडलं नाही पाहिजे कोणाच्या, अशी पद्धती वाढलेली आहे. म्हणजे आता समजा आता न्यूज चॅनल्स आहेत, मोठे मोठे न्यूज चॅनल्स ताब्यात घेतल्यावरही लहान लहान जे लोकल न्यूज चॅनल्स आहेत त्यांच्यावर पण आता बंदी आणण्याचे कायदे करण्याचं मानस आहे. कारण की काय की लोकल लेवलचे पत्रकार वस्तुस्थितीपूर्ण त्या मातीला धरून माहिती देतात. मग त्या सत्याची किंमत एक तर त्यांना मोजावं लागेल, नाहीतर त्यांच्यावर बंधन आणले पाहिजे. हे जे सगळं दबावाचं तंत्र आहे ते चुकीचं आहे. कोणतंही सरकार असो, म्हणजे मी कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य नाही. ज्यांचं ज्यांचं चुकलेलं असेल त्यांनी आपण ते चूक आहे हे सांगितलं पाहिजे. मी आधी पत्रकार होतो इंडियन एक्सप्रेसमध्ये, मग मी 1999 पासून वकिली करतो. पण मी कोर्टातही साधारणतः खोटं बोलायची गरज पडते असं मला वाटत नाही. सत्य आहे ते सांगितलं न्यायाधीशांना. मी तर जेलमध्ये काम केलेलं आहे, मी जेलमध्ये जात होतो, कैद्यांच्या केसेस घेत होतो, मग परत मला जेलमध्ये जावं लागत होतं. म्हणजे माझ्याच केसेसमध्ये ज्या कैद्यांना शिक्षा लागली ते सुद्धा मला भेटत होतं. त्याच्यामुळे मला त्यांच्यासोबत प्रामाणिक राहणं आवश्यक आहे. एखाद्या वकिलाला असं वाटेल बाहेरच्या किंवा काय केस चालवली, गेला आतमध्ये, आपल्याला काय करणार आहे तो. पण माझं तसं नव्हतं. मी त्यांना सांगत होतो की याच्यामध्ये शिक्षा होऊ शकते. तरी तो माणूस जेव्हा विश्वासाने आपल्याला सांगतो नाही काय व्हायचं ते उद्या तुमच्या हाताने शिक्षा होऊ द्या, तर ती आपल्या कामाची पावती असते. पण एकंदरीत सावंतवाडी बार काउन्सिलला तुम्ही कळवला होता का मी येणार आहे, किंवा कुठल्या वकिलांना सांगितलं होता का? आपण सांगितलं त्यांना, पत्र दिलं त्यांना. पत्र दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपण हा कार्यक्रम नक्की घेऊ, परंतु अध्यक्षांनी असं सांगितलं की आम्हाला आमच्या ग्रुपवर सगळ्यांची संमती घ्यावी लागेल. आणि त्यामुळे त्यांनी सगळ्याच ग्रुपवर ते चर्चेसाठी विषय ठेवला. तेव्हा इतरांना कळलं, अनेकांना, आणि त्यांना लक्षात आलं की हा कार्यक्रम नाही झाला पाहिजे. म्हणून मग त्यांनी त्यांच्या सगळ्या वकिलांच्या मार्फत असं आणलं
की हा कार्यक्रम व्हायला नको. पण तुम्ही त्यांना असं काय माग केला की प्रचारासाठी येतो म्हणून सांगितलं की अन्य काय गोष्टी? नाही, प्रचारासाठी नाही बाबा, मी निवडणुकीत उभा नाही. ओके. मी निवडणुकीत उभा नाही. मी लहानपणी म्हणजे मला कळायला लागलं तेव्हाच मी ठरवलं आहे मी कोणत्याच निवडणुकीत उभा राहणार नाही. पण मी निवडणुकीत उभा राहणार नाही याचा अर्थ माझा राजकारणाशी संबंध नाही का? म्हणजे आता गॅस महाग झाला माझा संबंध आहे ना त्या राजकारणाशी. तर माझं हे म्हणणं आहे की माझं राजकारण हे लोकांसाठी, माझं राजकारण हे समाजासाठी आहे. तसंच इथे बार काउन्सिलच्या संदर्भात माझं राजकारण हे कायदेशीरता आणण्यासाठी आहे. आणि म्हणून मी सगळीकडे महाराष्ट्रात फिरतो आहे की आपण नवीन लोकांना निवडून देऊ. पण त्या बार काउन्सिलच्या वकिलांचं म्हणणं असं आहे की आत्ताच निवडणूक आल्या तर सर्वजणांना का आठवण येते सावंतवाडी बारची? यापूर्वी गेली 3 वर्ष कुठे आले होते, का आम्हाला मार्गदर्शन केलं नाही? यावेळी आले असते तर आम्ही नाही, फार कसं असते, आपण ऑन इन्व्हिटेशन आपण जाऊ शकतो. म्हणजे मी सगळीकडे जाऊन असं मला बोलवा मला बोलवा. मी महाराष्ट्रात सगळीकडे फिरतो, जिथे जिथे बोलवतात तिथे जातो. आता त्यांनी मला काही आत्तापर्यंत बोलावलं नाही, पण त्यांनी मला अध्यक्षांनी त्यांचं नाव काय रणशुरे, त्यांनी मला सांगितलं आम्हाला तुम्हाला बोलवायची खूप इच्छा होती, बरं झालं तुम्ही मला फोन केला असं त्यांनी म्हटलं. कारण आता मुद्दामून जाण्याची गरज यासाठी आहे की वकिलांची संघटना आहे, 2,15,000 वकील आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांची संघटना आहे. म्हणून हे सांगणं आवश्यक आहे की वकिलांच्या कल्याणासाठी काय केलं हा प्रश्न विचारला पाहिजे मतदार म्हणून वकिलांनी. आणि जर कोणी काम केलं नसेल तर त्यांना निवडून देऊ नका असं आपलं म्हणणं आहे. अशी पण चर्चा त्या वकिलांमध्ये सुरू आहे की तुमच्या मागे सुद्धा राजकीय अदृश्य शक्ती आहे किंवा अशी चर्चा आहे किंवा जर बघितलं तर बार काउन्सिलने सलग जनतेचा जो काही प्रकार तुमचा झालेला बदला त्यावेळी बार काउन्सिलनेच तो निर्णय घेतलेला आणि नंतर बार काउन्सिल इंडियाने स्थगिती दिली. हे सगळं बघता राजकीय सगळं हे वातावरण आलं काय? हे सगळं नाही, माझ्या मागे कोणी नाही, मी एकटा आहे. मी एकटा आहे. आणि माझी सनद रद्द जेव्हा करण्यात आली, निलंबित म्हणू आपण त्याला 3 महिन्यासाठी, त्याच्या मागे राजकारण होतं. आणि मी आज इथं आलेलो आहे, इथून जो उभा आहे व्यक्ती त्याच माणसाने ते राजकारण केलं, दुसऱ्यांना हाताशी धरून. म्हणजे इथले तुमचे मोठे नेते आहेत त्यांना सांगितलं की असं असं आहे, आणि मग एका भारतीय जनता पक्षाच्या माणसाला तक्रार करायला लावली माझी, किंवा मी काहीतरी काय म्हणतो त्याला त्यांनी म्हटलं आहे द्वेषपूर्ण विधानं केली. आता जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मला सांगितलं की या न्याय निर्णयाबद्दल समजून सांगा, तेव्हा मी सामान्य माणसांच्या भाषेत ते समजून सांगणं माझं जबाबदारी असं मी समजतो. सत्य सांगितलं पाहिजे. मग राहुल नार्वेकरनी सुप्रीम कोर्टाची फसवणूक केली, विधानसभा अध्यक्ष म्हणून स्वतःच्या पदाचा गैरवापर केला, ते मी सांगितलं तिथे. भगतसिंग कोश्यारी यांच्याबद्दल फालतू माणूस आहे असं शब्द माझ्या तोंडातून निघाला, हे पण मी मान्य केलं. पण फालतू हा शब्द कुठे शिवी नाही, असंविधानिक नाही, चुकीचा नाही. एक नगण्य स्वरूपाचा ज्याला काही महत्त्व देऊ नये असा माणूस मोठ्या पदावर बसलेला आहे असं मी म्हटलं तेव्हा. आता त्याच्यामध्ये मी जेव्हा ते म्हटलं त्यांच्याबद्दल तेव्हा ते गव्हर्नर पदावर नव्हते. महाराष्ट्रातले सगळे राजकीय पक्ष फोडून ते निघून गेले होते. त्यामुळे ते तेव्हा गव्हर्नर पदावर, म्हणजे मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये मग काय झालं की त्यांनी आणखी वरिष्ठांना सांगितलं, आणखी महाराष्ट्रातले जे प्रमुख आहेत त्यांना सांगितलं, त्यांनी मग यांना सांगितलं की अशा पद्धतीने करा असं माझ्या कानावर आलेलं आहे. आता असं हे राजकारण आहे. माझा काही संबंध नव्हता बार काउन्सिलशी, मी तुम्हाला सांगतो. म्हणजे बार काउन्सिलशी माझा काही संबंध कधी आला नाही, कधी येईल असं मला वाटलं नाही. केव्हा संबंध माझा आला? 1999मध्ये जेव्हा मी सनद घेतली. मी माझी सनद घेतली, माझं मी काम करत होतो, मी कोणाच्या अध्यात्मध्यात काही नव्हतो. मला बार काउन्सिलच्या कामांकडे पाहण्याची गरज पण नव्हती. मला निवडणुकीत कोणत्या उभं पण राहायचं नाही. पण मग जेव्हा तुम्ही म्हणता तशी माझी सनद त्यांनी निलंबित केली तेव्हा मी लक्ष घालणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि माझ्या चेहऱ्याची एक ओळख असताना, माझी माहिती महाराष्ट्राला असताना माझ्यासोबत जर असं होऊ शकते तर मी तेव्हा ठरवलं की कोणत्याही वकिलासोबत आता मी असं होऊ देणार नाही. आणि म्हणून मी ते याच्यामध्ये उतरलो आहे. बाकी माझा काही उद्देश नाही. आणि याला तुम्ही राजकारण म्हणत असाल तर हे मी सकारात्मक राजकारणाच्या दृष्टीने करतो. पण असं ना तुमची 3 महिन्याची हे निलंबन रद्द केलं ना ऑल इंडिया, ते काय पॉलिटिकल झालं का? नाही पॉलिटिकल बाजूला भाजपच्या लोकांनी काय कनेक्टेड होतं नाही. हे जे झालं आता त्याच्यामध्ये ज्यांनी तक्रार केली होती, म्हणजे तुम्हाला मी साधा कायदा समजून सांगतो. ज्यांनी तक्रार केली होती तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता वकील आहे. त्यांनी माझ्याविरुद्ध तक्रार केली. त्यांनी 4 गोष्टी म्हटल्या की मी न्यायव्यवस्थेबद्दल चुकीचं बोललो. मी काय म्हटलं की न्यायव्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार आहे हे मान्य केलं पाहिजे असं मी म्हटलं. आता मान्य करावं लागेल ना. सगळ्या प्रवृत्तीचे लोक, काही पत्रकार वाईट असतात, काही डॉक्टर किडण्या विकतात,
असतात ना, आमच्या वकिलांमध्ये पण काही जण बदमाश आहेत. आता असं कसं आपण म्हणायचं, सगळे नाही, आम्हाला काही म्हणायचंच नाही. काही प्रवृत्तीचे वाईट लोक सगळ्या व्यवसायात असतात, ते मान्य केल्याशिवाय ती व्यवस्था चांगली कशी होणार. मग आता हे सगळं होत असताना सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही समजून घ्या की सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला होता. त्यांनी सांगितलं कोणत्याही वकिलाबद्दल गैरवर्तणुकीची तक्रार करायची असेल तर एकच गोष्ट महत्त्वाची आहे. कोणती? तो तक्रार करणारा आणि वकील याचा पक्षकार आणि वकील असा नातेसंबंध असला. मग आता हा जो राजेश नावाचा तक्रारदार आहे, त्याला मी कधी बघितलं नाही, त्याला मी कधी भेटलो नाही, त्याचा माझा कशाशी संबंध आला नाही, तो माझा पक्षकार नाही. मग त्याची तक्रार एंटरटेन करण्याचाच अधिकार, म्हणजे ऐकून घेण्याचा, दाखल करून घेण्याचा अधिकारच बार काउन्सिलला नाही. तरी हे झालेलं आहे, म्हणून हे राजकारण आहे असं मला वाटतं. नाही, पण तुम्ही तुमचं समज रद्द केली, त्या सगळ्या 3 जणांची कमिटी होती, त्याच्यात इथले जे आता उमेदवार आहे संग्राम देसाई, ते स्वतः त्या समितीत, मग त्यांनी पुढाकार घेऊन ती समज रद्द केली, इतकं काहीतरी हे काढण्यासाठी तुम्ही हा प्रचार करता का? नाही, मी महाराष्ट्रात सगळीकडे फिरतो आहे. मग आज इथे पण येणं आवश्यक आहे मला, आणि इथे तर मला जास्त मग प्रकर्षाने वाटलं यायला पाहिजे. आता ज्या अर्थी तुम्ही समजून घ्या, ज्या अर्थी मला इथे बोलू दिलं नाही, काहीतरी अडथळे निर्माण केले, त्याचा अर्थ काय? त्याचा अर्थ साधा आहे की मी जे बोलणार आहे ते मुद्देसूद असणार आहे, माहिती आहे. कारण माझे व्हिडिओ पण याच्याबद्दलचे आहे, बार काउन्सिलबद्दल मी आधीपासून बोलतो आहे. त्यामुळे केवळ इथेच नाही, म्हणजे माझं म्हणणं आहे मग की संग्राम देसाई यांनी जर हे असं केलं असेल तर अशा विद्वेषपूर्ण भावनेने, बदल्याच्या भावनेने, कोणाच्या तरी दबावाखाली जर पदाचा गैरवापर केला असेल तर तशी व्यक्ती राजकारणात असो, समाजकारणात असो किंवा आमच्या बार काउन्सिलमध्ये होतो ते नसले पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. तर काय म्हणतो, तुम्ही आपला जो प्रचार आहे कोर्ट आवाराच्या परिसरात घेता येतो की नाही घेता येतो? नाही, बार काउन्सिलचीच निवडणूक आहे ना, कोर्टातच आहे. काय नियम आहे का? नाही, नियम नाही. माझे सगळ्या कोर्टातच भाषणं झाली, सगळ्या कोर्टात झाले महाराष्ट्रातल्या. जालना झालं, बीड झालं, हे आपलं कोणतं बार्शी, अनेक ठिकाणी झाले. पण साहेब, आता पोलिसांनी म्हणजे नोटीस वगैरे दिली, पोलिसांनी तुम्हाला तिथं कार्यक्रम करताना मज्जाव केला, मग ह्या विरोधात तुम्ही काय पुढे तुमची काय भूमिका राहणार? तेव्हा पोलिसांनी नोटिसा देणं आपल्यासाठी काही नवीन नाही. इथे मागे पण आम्ही निर्भय बनवच्या सभा घेतल्या तेव्हा पण ते दररोजच नोटीस द्यायचे. त्याच्यामुळे नोटीस कायदा आणि सुव्यवस्थेचे राखली पाहिजे, त्यांचं काम आहे. आजच्या बाबतीत माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांच्या अधिकार क्षेत्रातला हा विषय नाही. ती पब्लिक प्लेस म्हणजे सार्वजनिक जागा आहे, ते न्यायालय, तिथे कुणी जाऊ नये वगैरे असं काही नसते. त्यामुळे कुणाची पण कशी तक्रार एंटरटेन करायची हे बरोबर नाही, एवढंच माझं पोलिसांबद्दलचं म्हणणं. तक्रार नाही केली, त्यांनी असं कळवलं की आम्ही यांना कोर्टात येऊ नका असं सांगितलं तरी ते येणार आहेत. आणि मी रात्री त्यांना सांगितलं कोणते रणशुरे साहेबांना किंवा त्यांच्यावर काही दबाव असतील मी मान्य करतो, पण मी म्हटलं कोर्टात निदान आता मला येणं तर आवश्यक आहे, कारण की अशा पद्धतीचे दबाव आम्ही जुगारूनच दिलेले आतापर्यंत, आम्हाला मान्य नाही तर आम्हाला यावं लागेल. त्यासाठी मी जे ज्येष्ठ वकील असतील त्यांना पाया पडीन, नमस्कार करीन, आशीर्वाद घेऊन जाईन. माझं काही भाषण वगैरे मी करणार नाही. नाही, यांनी लेखी कळवलं ना, यांनी लेखी कळवलं, तक्रार नाही दिली आहे. त्या तक्रार म्हणता येईल का नाही मला माहिती नाही. हां, तक्रार तुम्ही असं म्हणतोय की राज्यवर्तन फिरलं, सावंतवाडीत असा प्रकार घडला की आधी कुठे तुम्हाला साहेब? नाही, केवळ सावंतवाडीत सगळं. आता बार्शीमध्ये झाला ना कार्यक्रम, तर वकिलांनी सांगितलं किंवा पत्रकारांना किंवा आमचा हा बार असोसिएशन, बार काउन्सिलचा निवडणुकीचा कार्यक्रम आहे, तर आम्हाला इथे पत्रकार नको, आमच्या घरातला विषय असं त्यांनी म्हटलं. मग दारं लावून घेतले आणि आमची मिटिंग म्हणजे भाषण झालं असं सगळं. त्याच्यामुळे तसं होऊ शकते, सगळीकडे कोर्टातच झालेले आहेत कार्यक्रम. सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आताचे उमेदवार जे आहेत संग्राम देसाई हे अध्यक्ष होते बार काउन्सिलचे, आणि इथले वकील हे संग्राम देसाईंच्या बाजूने आहेत, पाठिंबा आहे. तुमच्या बाजूने आता तुम्ही आलाय सिंधुदुर्ग, तुम्ही म्हटलं की सावंतवाडीतच हा प्रकार घडला, पण पहिल्यांदाच सिंधुदुर्गात तुम्ही येत आहे आणि सावंतवाडीत घेत आहे. तुमच्या बाजूने वकील असे किती आहेत की जे तुमच्या विचार ऐकण्यासाठी आज येऊ शकले असते किंवा प्रचाराला आले असते? साधारणतः एक 8 जण आले असते असं वाटतं. त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला होता. 8 जण, काही सिनियर वकील आहेत त्यातले, ते आले असते. पण 8 जण वकील तुम्ही म्हणता, ते आज तुमच्या बाजूने तिथे राहिले का? नाही, ते काही जण कोर्टात आले नाही,
काही जणांनी मला फोन करून सांगितलं. निवडणुकीत एकच देसाई उमेदवार दिसतात, मग हे 8 जणांपैकी का पुढे आले नाही त्यांना? नाही, तुम्ही महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलची निवडणूक समजून घ्या. इथला उमेदवार म्हणजे इथला असा नसतो. महाराष्ट्रातून 25 जण निवडतात आणि पहिलं मत ज्यांना मिळते, फर्स्ट प्रेफरन्स जास्त मतं. आता संग्राम देसाईंना कोल्हापुरात कोणताही सपोर्ट नाही. संग्राम देसाई एकमेव उमेदवार आहेत ज्यांच्या विरुद्ध आत्ता कोणते ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे यांनी तक्रार केलेली आहे की त्यांनी पदाचा गैरवापर केला, न्यायाधीशांच्या फोटोंचा वापर केला. म्हणजे तुम्ही काम केलं असेल तर तुम्हाला कशाला न्यायाधीशांच्या फोटोचा वापर करावा लागतो? त्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्यांचा मतदाराचा बेस कमी झालेला आहे. निवडून येण्यासाठी त्यांना जे वेगवेगळे प्रकार करावे लागले त्याच्यामधला आज त्यांनी करून दाखवला की त्यांनी दबाव तंत्र वापरलं आणि त्यामुळे हे योग्य नाही, एवढं मला संग्राम देसाईंना सांगायचं आहे. पण संदीप निंबाळकर हे तुमच्या बरोबर नेमण्यासाठी ते यावेळी होते का? नाही, नव्हते ना. मी संदीप निंबाळकरांना सकाळी फोन केला, त्यांनी फोन घेतला नाही. कारण की आता त्यांना माझ्याशी बोलण्याची कदाचित हे वाटत नसेल. ते लोकशाहीबद्दल नेहमी करतात ते आम्ही भारतीय मग तुमच्या बरोबर आले होते का? आले होते, पण आता काय त्यांनी जी काही पलटी मारलेली आहे ती काही नवीन गोष्ट थोडी. आता एवढं महाराष्ट्राने राजकारण पाहिलं त्याच्यामधले ते पण एक आहेत. तुम्ही असं म्हटलं माझा तुमच्याबरोबर एकच कोण नाही तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात ते ॲडव्होकेट प्रभू एक आहेत तिथे आहेत. पण तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एका प्रसिद्ध म्हणजे जिथे सिंधुदुर्ग जिल्ह्यात संग्राम देसाईंना एक वेगळा इथे मान आहे आणि त्यांच्यात तुम्ही आता म्हणता की संग्राम देसाईंनी आणि तुमची निलंबनासंदर्भात हे केला, त्या दिवसापोटी तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलात असे वकिला वर्गामध्ये एक तुमच्याबद्दलचा निगेटिव्हिटी तयार होते. त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं की संग्राम देसाईंनी तुम्हाला हे केलं म्हणून तुम्ही निगेटिव्हिटी तयार करताय की लोकांमध्ये हे? नाही, संग्राम देसाईंनी अधिकार क्षेत्रात बसत नसताना माझ्याबद्दल महाराष्ट्रामध्ये निगेटिव्हिटी बनवण्याचा प्रयत्न केला. त्याचं काय? त्याचं उत्तर कोण देणार? त्याचा हिशोब कोण देणार? महाराष्ट्रातल्या लोकांनी पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा झालेलं आहे की यांना वाटलं की काही राजकीय जे मोठे लोक आहेत महाराष्ट्रातले त्यांच्या सांगण्यानुसार असं करायचं आपण आणि महाराष्ट्रातले लोक चूप बसतील. तसं झालं नाही. पहिल्यांदा बार काउन्सिलला याचे चटके सहन करावे लागले. सगळ्या महाराष्ट्रामध्ये निषेध सभा झाल्या. वेश्या व्यावसायिक स्त्रियांनी निषेध सभा घेतली. अपंगत्वासह जगणाऱ्या लोकांनी निषेध सभा घेतली. कारण मी या क्षेत्रात काम केलेलं आहे. मी प्रत्येक लोकांच्या न्यायासाठी काम केलेलं आहे. अनेक पत्रकार संघटनांनी निषेध सभा घेतल्या, वकिलांनी घेतल्या, सामान्य माणसांनी चौकात घेतल्या. म्हणजे विदर्भ मराठवाड्यापासून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांनी यांना पत्र पाठवले. यांना एवढे पत्र प्राप्त झाले की तुम्ही असा कसा निर्णय घेऊ शकता. ते निवृत्त न्यायाधीश माझ्यासोबत बसलेले आहेत. अशा अनेक लोकांनी मला सांगितलं, हायकोर्टातल्या आणि सुप्रीम कोर्टातल्या सुद्धा, की अरे अशी कशी ऑर्डर होऊ शकते, हे बसतच नाही यांच्या याच्यामध्ये. तर हे कसं केलं त्यांनी? 2 प्रकारचे मिसकंडक्ट त्यांनी म्हटलं. एक प्रोफेशनल मिसकंडक्ट आणि दुसरा अदर मिसकंडक्ट. आता प्रोफेशनल मिसकंडक्टमध्ये काय ते की मी माझ्या पक्षकाराची फसवणूक केली असेल, यांची केस घेतली नाही, यांची बाजू घेत असेल, लपून छपून यांच्या विरुद्धच काम करत असेल, तर तो प्रोफेशनल मिसकंडक्ट झाला. हे 2 उदाहरणं तुम्हाला दिली ते. अदर मिसकंडक्टमध्ये काय होते की मी फ्रॉड करणं, न्यायालयाची दिशाभूल करणं किंवा न्यायालयाच्या बाहेर वकिलीचा वेश परिधान करून किंवा वकील आहे याचा गैरफायदा घेऊन इतरांकडून काहीतरी लुबाडणूक करणं. आता मी असं काय केलं होतं तुम्ही सांगा बरं? राजकीय मंचावर का केले म्हणा ते असं म्हणतात. राजकीय मंचावर जाऊन भाषण का केलं? मी यांच्याकडे 57 खासदार आणि आमदारांची यादी दिली भारतातल्या की ते 57 जण 67-57 जण काहीतरी ते खासदार आहेत, आमदार आहेत आणि वकील आहेत. ते वकिली करतात कोर्टामध्ये, अधिवेशन असेल तेव्हा तिकडे हजेरी लावतात. त्यांचा राजकीय पक्षाचा कार्यक्रम असेल तेव्हा राजकीय पक्षाच्या मंचावर जातात. हे कधीच असं नाही आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. म्हणजे तुम्ही पत्रकार आहे, कोणी तुम्हाला म्हटलं नाही उठता बसता झोपता तुम्ही पत्रकारच असले पाहिजे. सामान्य माणसांसारखं करायचंच नाही. तुम्हाला चिमटा घेतल्यावर ओरडायचंच नाही. तुम्ही म्हणायचं नाही असा कसा अन्याय करता, असं पत्रकारासारखं बोलायचं. असं होऊ शकते का? मग मी माणूस आहे ना, माझे राजकीय मतं असतील ते मी व्यक्त केले असतील. त्याच्यामध्ये तुम्हाला एवढा प्रॉब्लेम काय आहे? कोणत्याच प्रकारच्या मिसकंडक्टमध्ये बसत नाही. आणि त्यामुळे माझं संग्राम देसाईंबद्दलचं मत हे असं आहे की त्यांनी तो चुकीचं काम केलं. मला त्याचं दुःख झालेलं आहे. मला त्यांच्याबद्दल काही द्वेष नाही. त्यांनी मला आत्ता पण येऊन सांगू द्या संग्राम देसाईंना की माझं चुकलेलं आहे म्हणून. पण बार्शीच्या कोर्टामध्ये त्यांनी भाषण केलं. माझं झाल्यामुळे तिथं ते गेले.
त्यांना तर मतं पाहिजे, त्यांचा तर अजेंडा आहे मतं पाहिजे म्हणून. मला एक मत नको आहे, मी निवडणुकीला उभंच राहणार नाही, पण मी लोकांची बाजू नेहमी मांडणार. आणि संग्राम देसाईने म्हटलं की माझी चूक झाली, तर तुम्ही संग्राम देसाईंच्या बाजूने राहणार आहे का? प्रचार करणार? हो, म्हणू दे त्याला. याच्या पुढची भूमिका काय राहील तुमची? तुम्हाला सांगतो, सत्य सांगण्यासाठी हिंमत पाहिजे, म्हणून मी एवढ्या हिमतीन तुम्हाला म्हणतोय. त्यांना फक्त सांगू दे म्हणून एक शब्द. पुढची भूमिका काय राहणार? आता ते जे काय त्यांचं नाव आहे, ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे यांनी जी तक्रार केलेली आहे ती अत्यंत मजबूत तक्रार आहे. त्याची कॉपी पण माझ्याजवळ होती, का आपल्याजवळ होती, त्यांनी पाठवली आहे ना, ती आहे माझ्याकडे. ही केस जी आहे ती आम्ही शेवटपर्यंत चालवणार आणि मिसकंडक्ट म्हणजे काय असते याची व्याख्या आम्ही सांगणार न्यायालयामध्ये. की न्यायाधीशांचे फोटो वापरणं, स्वतःच जणू काही हायकोर्ट आणलेला आहे असा आविर्भाव निर्माण करणं, वकिलांसाठी काही कल्याणकारी काम न करणं, अनावश्यक पद्धतीने न्यायालयांच्या इमारती बांधणं, त्यासाठी फंड्स रिलीज करून घेणं. तुमची ओळखी आहे उदय सामंतची, म्हणून मग त्यांनी तिथं जागा दिली. मी तुम्हाला सांगतो, एक जागा नसेल तरी, एकही जागा नसेल तरी आम्ही वकिलांसाठी मी 100, 150, 200 कार्यक्रम घेतलेले आहे प्रबोधनाचे. जागेची गरज नसते, वेळेची गरज असते. तुम्ही दिला का वेळ वकिलांसाठी आत्तापर्यंत? इमारती तुम्ही किती पण बांधाल सरकारच्या पैशातून, न्यायाचा दर्जा सुधारण्यासाठी तुम्ही काय करता? का न्यायाचा दर्जा बिघडवता तुम्ही? मी तुम्हाला सांगतो, न्यायव्यवस्था अशी गळा दाबला जाते, न्यायव्यवस्थेचा चोख केली जाते न्यायव्यवस्था. तर आता निवडणुका म्हटल्या की अनेक परिस्थिती आपण बघतो इतर निवडणुकांची. आज या निवडणुकीकडे पण लक्ष लागलं तर तशीच काहीशी परिस्थिती या निवडणुकीत दिसली किंवा असेल तर तुमची भूमिका काय आहे? कारण काही राजकीय नेतेमंडळींनी मागच्या काही निवडणुकात पोलखोल केले होते, काही गोष्टी दाखवल्या होत्या, उघड केल्या होत्या. अशा गोष्टी जर या त्याच्यामध्ये झाल्या, कारण जवळपास ₹1.25 लाख डिपॉझिट उमेदवाराला भरावं लागतं, नॉन रिफंडेबल आहे, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना तर तसे काही प्रकार झाले तर तुमची भूमिका काय असेल? नाही पहा, याच्याबद्दल सुप्रीम कोर्टात केस झाली. सुप्रीम कोर्टाने तो विषय रिजेक्ट केला. कारण की सुप्रीम कोर्टाने फक्त कायदेशीररित्या काय मान्य केलं की किती बार काउन्सिलच्या निवडणुकीची फी राहील, निवडणूक फी, त्याच्याबद्दलचे अधिकार त्यांना आहे. आता त्यांना अधिकार आहेतच. माझं काय म्हणणं आहे, सुप्रीम कोर्टात विषयच तशा पद्धतीने गेलेला की त्यांना अधिकार आहे की नाही. तर अधिकार आहे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं, पण ही अमाऊंट योग्य आहे का ह्याच्याबद्दल आपण जेवढी बाजू मांडली गेली पाहिजे होती तेवढी बाजू मांडली गेलेली नाही. आता दुसरा विषय तुम्हाला सांगतो, कोविडच्या काळामध्ये 15,000 रुपये यांनी वकिलांची रजिस्ट्रेशन फी केली. तेव्हा मला खूप जणांचे फोन आले. मी त्यांना म्हटलं की मी काही पैसे असे जमा करत नाही, कारण मला आहे ना, माझं गणित कच्चं आहे, मला पैशांचे हिशोब जमत नाही. तेव्हापासून मी पैसे कोणाचेच जमा करत नाही. मग मी त्यांना सांगितलं, मी तुम्हाला मदत करायची आहे तर काय याचा विचार करू शकतो. मग मी फेसबुकवर पोस्ट लिहिली तेव्हा की अनेक गरीब वकील आहेत ज्यांना 15,000 रुपये भरता येत नाही आहे, तर काही जणांना मदत करायची असेल तर त्यांनी करा अशी माझी विनंती आहे. असं मी व्यवस्थित एक मोठी पोस्ट लिहिली. त्यावेळेस अनेक जणांचे मला फोन आले की आम्हाला मदत करायची आहे, तुम्ही सांगा कोणाला करायची. मला तेव्हा एका मुलीचा फोन आला. तिला मी पाहिलं नाही, तिला मी ओळखत नाही. त्या मुलीने मला सांगितलं की सर, आम्ही दोघी बहिणी आहे, आमची आई धुणे भांड्याचं काम करते, आम्हाला तिने शिकवलं, आम्ही दोघी पण वकील झालो, पण आम्ही रजिस्ट्रेशन करू शकत नाही, आमच्या जो 15,000 रुपये नाही. तर तुम्ही आम्हाला एकीला तरी मदत करू शकता का? कारण तुम्ही दोघींना करा असं आम्ही म्हणत नाही, एकीला तरी करा, आम्ही वकिली सुरू करतो, एक जण आमच्या आईला मदत करतो. यावेळेस काय केलं मग त्या बार काउन्सिलने? वकिलांच्या कल्याणासाठी तुम्ही काम करता ना, तुम्ही काय केलं तेव्हा? एकाने तरी म्हटलं का 25 जणांपैकी की हे फार जास्त फी आहे, कमी करा. सुप्रीम कोर्टात प्रकरण गेलं. सुप्रीम कोर्टात प्रकरण गेल्यावर सुप्रीम कोर्टाने सांगितलं एवढे पैसे कसे काय घेता तुम्ही, आणि ती 750 रुपयापेक्षा जास्त फी घ्यायची नाही सांगितलं. मग आता त्या कालावधीमध्ये जेवढ्या जणांकडून 15,000 रुपये घेतले, तुम्ही परत देताय का त्यांना? मी तुमच्या सगळ्यांना ते ॲडव्होकेट अण्णाराव पाटील म्हणून त्यांचं इचलकरंजीला भाषण झालं, ते सगळ्यांना पाठवतो. मी माझ्या तोंडचं बोलत नाही. त्यांनी त्याच्यात सांगितलेलं आहे की बार काउन्सिलच्या निवडणुका हे 5 स्टारमध्ये आयोजित करतात. बार काउन्सिलच्या निवडणुकांमध्ये निवडणुका नाही, काय म्हणतो, मीटिंग 5 स्टारमध्ये आयोजित करतात. कोणतीही गोष्ट तुम्ही सांगा, उद्देश
जो आहे त्याच्यावर पैसा खर्च केला पाहिजे. पण ते तुमचे बार काउन्सिल वगैरे वकिलांच्या कल्याणासाठी म्हणतात, पण आता जर बघितलं तर वकिलांची खूप हालाकीची परिस्थिती आहे, बंधनामुळे दुसरं काहीच करता येत नाही. तर वकिलांना आम्ही स्टायपेंड द्या असं म्हणलो. 3 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी वकील प्रॅक्टिस असलेल्या आणि 50,000 रुपयापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या लोकांना मदत द्या असं आम्ही अनेकदा म्हटलं. मी पिटिशन दाखल केलं तर यांच्याच पैकी एक वकील बार काउन्सिलची बाजू मांडायला तिथे आले. त्यांनी सांगितलं आमचा जो पैसे नाही, सरकारने पैसे दिले पाहिजे. मग तुम्ही सांगता वकिलांच्या कल्याणासाठी करता. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही मिटिंगा करता, तुम्ही न्यायालयांचं उद्घाटन करता, तुम्ही न्यायाधीशांचे सत्कार करता, पण न्यायाधीशांच्या सत्काराचा उद्देश काय राहिला आहे तुम्ही सांगा ना. आणि म्हणून आमचा आक्षेप आहे, यानंतर आम्ही महाराष्ट्रामध्ये जे निवडणूक लढवलेले वकील नाहीत असे मतदार असलेले वकील यांची आम्ही एक साधारणतः 37 ते 38 जणांची कमिटी तयार करणार. प्रत्येक जिल्ह्यातला एक प्रतिनिधी असणार आणि आम्ही बार काउन्सिलच्या कामकाजावर लक्ष ठेवणार. कोणी पण निवडून येऊ द्या, आम्ही बार काउन्सिलच्या कामकाजावर लक्ष ठेवणार. त्यांना आम्ही वेगळ्या सूचना देणार, त्यांना आम्ही वेगळ्या मागण्या सादर करणार. त्यांना आम्ही सांगणार की तुम्ही प्रतिनिधी आहे, प्रतिनिधीसारखं वागायचं. त्याशिवाय दुसरा उपाय नाही. प्रत्येकच ठिकाणी आपल्याला भिडावं लागत. आणि मला हे माहीत आहे, मी तुम्हाला हे मुद्दाम सांगतो, माझ्यावर काही खोट्या केसेस दाखल करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सावंतवाडीत नाही, इथेच सिंधुदुर्गात. त्याच्यामागे कोण आहे ते पण मी तुम्हाला काय ते नाव घेत नाही, पण हे चुकीचं आहे. मी तुम्हाला करू द्या, मी सगळ्या परीक्षा देण्यासाठी तयार आहे, पण बार काउन्सिलमध्ये पारदर्शकता आली पाहिजे. वकिलांसाठीच काम झालं पाहिजे. स्टायपेंड द्या म्हटलं 15,000 रुपये, 10,000 रुपये, किती जणांना द्यावं लागलं असं तुम्ही सांगा. 2,15,000 पैकी 15,000 वकिलांना केवळ स्टायपेंड द्यावं लागलं असतं. ते तुम्ही का दिलं नाही? असा कोणता भिकारीपणा अशा वेळेस दाखवायचा असतो का? आणि विमानासाठी खर्च केलेल्या लोकांची यादी म्हणजे यांच्याच 25 जण जे होते ना याच्या आधीचे, त्यांनीच एकमेकांच्या तक्रारी माझ्याकडे कागदपत्र देऊन केलेल्या. आता तुम्हाला मी एक अत्यंत खळबळजनक विषय सांगतो याच्यामधला, की ॲडव्होकेट्स जे आहेत तेच बार काउन्सिलच्या निवडणुकीमध्ये मतदार आहेत. नाही थांब ना, त्यांना ते सांग, त्यांना नलावडे सरांशी बोलून घेतो. आता याच्यामध्ये माझ्याकडे डॉक्युमेंट आहे, त्याच्यात एक माणूस आहे उमेश खोबरेकर. हां, अरे त्यांना बोलत नाही. उमेश खोबरेकर हे सरकारी नोकर आहे, तुमच्या इथलेच आहेत. जे सरकारी नोकरीत आहेत, लॉ केलेलं असेल त्यांनी, तरीसुद्धा ते बार काउन्सिलमध्ये मतदार म्हणून नोंदवले जाऊ शकत नाही. उमेश खोबरेकर हे मतदार म्हणून नोंदवले गेलेले आहेत. त्यांचं एक कार्ड. मग अशा बोगस मतदारांच्या भरोश्यावर निवडणुका लढणार का? वकील आहे आपण सगळेजण. आम्ही वकिलांनी कायदा सांगायचा, कायदेशीरता सांगायची, कायद्याची प्रामाणिकता जपण्यासाठी काम करायचं. आता हे एक उदाहरण आहे. असे किती बोगस मतदार असतील मला माहिती नाही. काढायला पाहिजे कोणतरी माहिती. ही यादी आहे, मतदार यादी, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे. हां, त्यांचं 59 नंबरला त्यांचं नाव आहे. हां हां, हे बाई सरकारी अधिकारी असल्याची यादी आहे, त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे. वरड काहीतरी आहे. मग मला ते कसं काय मतदार होऊ शकतात सांगा मला. सगळ्याच निवडणुकांमध्ये बोगस वोटर असतील तर कसं माता ती कीडच पसरली असेल. याच्याबद्दल बोललं पाहिजे म्हणून आम्ही फिरतोय, बाकी काही नाही. कोणाबद्दल काही आकस नाही. खूप चांगला प्रतिसाद आहे. बार्शी, सोलापूर, कोल्हापूरला कार्यक्रम झाला, शाहू स्मारकला, अनेक ठिकाणी, सांगलीला झाला. तिथे पण सगळे वकील जमले होते. त्यांनी सगळ्यांनी ऐकून घेतलं. मला असं वाटतं की एकूणच सांगली, कोल्हापूर भागामध्ये एक पुरोगामी वातावरण आहे. सगळ्यांचे विचार ते ऐकून घेतात आणि त्याच्यानंतर आपलं मत ठरवतात. आणि त्याच्यामध्ये मला सगळ्यात चांगला रिस्पॉन्स हा सांगलीला मिळाला, बार्शीला मिळाला. बार्शीचं बार हे साधारणतः 650 वकिलांचं आहे, पण जागा नसतानाही बसायला सगळेजण येऊन बसले आणि सगळ्यांनी ऐकून घेतलं.
तर मला वाटते की माझ्या सनदचा मुद्दा नाही, केवळ माझी सनद निलंबित केली एवढ्याचा मुद्दा नाही. मुद्दा हा आहे की पारदर्शकता बार काउन्सिलच्या कामकाजामध्ये नाही आणि न्यायव्यवस्थेला एक थ्रेट केली जात आहे. 8 वर्षामध्ये 130 ते 150 मीटिंग झाली बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाच्या. इथं तुम्हाला रोखून लोकशाहीची हत्याच केली असं मला वाटतं. तुम्ही काय म्हणायचं ते म्हणा. नाही, पण आताच्या निवडणुकीत तुम्ही म्हणताय की पारदर्शकता दिसत नाही बार काउन्सिलच्या ह्याच्यात. मग आता काय बदल होईल का? संग्राम देसाई नसले म्हणून काय बदल होईल असं वाटतं का तुम्हाला? नाही, संग्राम देसाईच नाही, काही जण अजून आहेत. संग्राम देसाई एकटे नाही. आपण प्रवृत्तीबद्दल बोलतो आहे. मी संग्राम देसाई या नावाबद्दल पण बोलत नाही. प्रवृत्तीलाच आपला विरोध आहे ना. आम्ही लोकसभेमध्ये या प्रवृत्तीला विरोध केला, आम्ही विधानसभेमध्ये या प्रवृत्तीला विरोध केला. आता ही गोष्ट वेगळी आहे. जसं तुम्ही इथलंच एक उदाहरण दिलं किंवा ते इकडे होते तिकडे गेले, तसे जातात ना लोक. त्यामुळे आपण कोणाची गॅरंटी घेऊ शकत नाही चांगुलपणाची. पण मग चांगुलपणा असला पाहिजे असं म्हणायचंच नाही का? तेवढंच आपलं म्हणत राहायचं, जेवढं काही चांगलं होईल तेवढं करायचं. तुमच्यासारखे तुमच्याबद्दल आता वरक आहे, वरक पण गेल्या वेळी गुन्हा दाखल झालेला अनेक गुन्हे आणि आता तुमच्याबरोबर आहे. इथल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वकिलांनी वरकांना कुठलं तसं सहकार्य केलेलं दिसलं नाही, तुम्ही त्यांच्या पाठीशी राहिलात. असा एक आक्षेप आहे की वरकांवर जे गुन्हे आहेत ते एकंदरीत पाहता गंभीर गुन्हे आहेत. मग त्यावर तुमचं काय मत आहे? आता ते समोरच आहे. नाही बघा, ते जे गुन्हे आहेत ना, तुम्हाला मी अगदी तुम्ही वकील नसले तरी तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही अत्यंत अनुभवी आहात, तुम्ही आहात का वकिलाचे? हां, आता तुम्ही जर पाहिलं, तुम्हाला मी 2-3च कागदपत्र दाखवले ना. FIR दाखवला तुम्हाला, तो समजा, तो वाचून दाखवला मी व्यवस्थित 2-3च पॅरेग्राफचा, तर तुमच्या लक्षात येईल की ही बनावट केस आहे. हां, त्यामुळे मी अत्यंत ठामपणे सांगतो की त्यांनी तसं काही केलेलं नाही. त्याला फसवलेलं आहे. कारण की त्यांनी निर्भय बनूच्या सभांचं आयोजन केलं, त्यांनी आम्हाला मदत केली, त्यांनी अत्यंत पॉवरफुल असलेल्या काही राजकीय नेत्यांच्या खुनांच्या संदर्भातली, म्हणजे त्यांनी इन्व्हॉल्व असलेल्या खुनांच्या संदर्भात त्यांनी हस्तक्षेप केला. त्यामुळे त्याच्यावर राग आहे. आता त्याच केसमध्ये मला पण अडकवण्याचा ते प्रयत्न करणार. तर असं त्यांनी सांगितलंच आहे. बार्शीला जी सभा झाली त्यांची, इथल्याच तुमच्या उमेदवारांची, त्यांचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. तर हे म्हणून मी म्हणतो विद्वेषातून काही करायला नको. आणि वरकला पण मी सांगितलं की बा जो सत्य ज्याचं असते त्याला त्रास सहन करावा लागतो, त्याच्याशिवाय ते काही बाहेर येत नाही सत्य तसं. त्यामुळे 37 जणांची कमिटी करणार आहात, म्हणजे वकील मतदार असले म्हणजे नवीन, त्या कमिटीला काय नाव वगैरे देणार आहात का? किंवा बार काउन्सिलला पॅरलर करणार आहात का? असं आहे. नाही, आम्ही वकिलांच्या कल्याणासाठी विचार करणारी समिती असं काहीतरी त्याचं नाव देऊ. आम्हाला अजून नाव ठरवलेलं नाही आम्ही, पण त्याची मीटिंग सोलापूरला होणार आहे आणि सोलापूरला आम्ही तशा प्रकारची एक कमिटी महाराष्ट्रातली सगळी करू. कारण आता एक चुकीची गोष्ट काय आहे याच्यामध्ये, 25 जणच मेंबर आहेत, जिल्हे आपले 37-38 आहेत. हां, आमचं म्हणणं आहे की प्रत्येक जिल्ह्यातून एक प्रतिनिधी असं घ्या, तर ते संतुलन होईल, त्या जिल्ह्याचे प्रश्न मांडता येतील. तर तसं करायला खरं तर काही हरकत नाही. दुसरी याच्यामध्ये गंमत काय आहे, प्रेफरन्शियल वोट जे आहे, म्हणजे यांना पहिल्या पसंतीचं मत मिळालं, मला दुसऱ्या पसंतीचे मत मिळाले. हां, आणि मी जर म्हणजे मी पडलो तर माझे मतं यांना ट्रान्सफर होतात पहिल्याला, तर आपोआप यांना फायदा होतो. तर ही जी गणिताची गोष्ट आहे, म्हणजे मी तुम्हाला मगाही सांगितलं मला गणित जमत नाही, पण मी ते समजून घेतलं थोडं, की हा जो पहिल्या आणि दुसऱ्या नंबरचा गेम आहे याच्यामध्ये, आणि ते बेरीज वजाबाकी आहे सगळी, ती फारच चुकीची आहे. सरळ सरळ निवडणूक असली पाहिजे. पडलेल्या उमेदवाराचं पहिल्या पसंतीला जाणार. हो, मग आता दुसऱ्या पसंतीचे मतं मिळणारे लोक उभे करायला लागले पैसे लावून. मी 4 जण उभे करतो कारण माझे जो पैसे आहे, मग त्यातले पडले की मला मिळतील मतं. मग आता हे असं जर गणित करून केलं तर मग ती लोकांची पसंती तरी आहे का, असं माझं म्हणणं. नाही, पण तुम्ही म्हणताय 90ला वकील म्हणून सनद घेतला, पण 90पासून आज एवढी वर्ष ही सगळी प्रक्रिया चालू आहे. त्यावेळी हा प्रश्न कधी वकिलांना पडला नाही. एकंदरीत आता ही प्रक्रिया बदलावी असं का वाटावं लागलं? बाबा कसं असते माहिती आहे का, की आता लग्न झालं, एक नवरा एक बायको आहे, लग्न झालं तर ते नवरा बायको चांगले राहतात ना आनंदाने, एकमेकांचं काही ते त्यांना ती हिरोईन आणि तो हिरो असं वाटायला लागतं. आणि मग नंतर जेव्हा त्यांचे वादविवाद होतात तेव्हा ते मग दुर्गुण वगैरे पाहायला लागतात. हां, आता माझं काय म्हणणं आहे की माझा तेवढाच संबंध मला खरं नवरा बायकोसारखा ठेवायचा होता बार काउन्सिलशी, कारण माझे कामं सुरू आहे ना, मला त्यांच्याबद्दल पडायचंच नाही. पण आता यांनी जेव्हा काडी केली
काही आवश्यकता नसताना एक अत्यंत चुकीची ऑर्डर पास केली, तेव्हा मला लक्ष घालावं लागलं की हे काय आहे, बघू हे बार काउन्सिल काय काम करतात की नाही, कसं काम करतात. असंच होतं की नाही नवरा बायकोचं भांडण, तसं ते झालं. आणि म्हणून मला आता हे लक्ष देणं आवश्यक वाटत आहे की चुकीचं बरोबर काय आहे आणि ते सत्य लोकांसमोर मांडलं पाहिजे. आता समजा माझी वकिली पूर्णपणे बाद केली तर मी दुसरं काम करीन काहीतरी. म्हणजे माझं काही वकिलीवरच अवलंबून, मी तुम्हाला आधी सांगितलं मी इंडियन एक्सप्रेसमध्ये होतो पत्रकार काही दिवस, 1 वर्षभर होतो. मी पुन्हा पत्रकार होईल. बस येईल तुमच्याकडे. चिन्हाबाबत न्यायालयाच्या तारखावर तारखा लागतात त्या संदर्भात काय दिसतं? मला काय वाटते की एक उच्चस्तरीय बदमाशी सुरू आहे आणि ती आता पराकोटीला पोचलेली आहे. त्यामुळे मला असं वाटते की यानंतर निर्णय देण्याची प्रक्रिया आता सुरू आहे. कारण की तसं पाहिलं तर सगळ्या निवडणुका झालेल्या आहेत. ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये पक्षचिन्हाची काही गरज नसते. त्यामुळे पक्षचिन्हाची आवश्यकता असलेल्या सगळ्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. आणि राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं, कारण आता हे राजकारणाबद्दल बोलत तुम्ही असं समजू नका मी राजकीय बोलतो, ही केसच पक्षांतरबंदीची राजकारणाबद्दल आहे म्हणून मी त्याच्याबद्दल बोलतो की आता अजितदादा गेल्यामुळे एक पक्ष पूर्ण खिळखिळा झालेला आहे. स्पर्धात्मक दृष्टिकोनातून साहेबांना, म्हणजे जे आता वरिष्ठ साहेब आहेत त्यांना काही आता यांची भीती नाही. मग आता भीती आहे एकनाथ शिंदे साहेबांची. मग आता त्यांना एकतर भाजपमय करणं आवश्यक आहे लवकरात लवकर, नाहीतर त्यांचं पक्षाचं नाव आणि चिन्ह काढून घेणं आवश्यक. तसं झालं तर मग ते दुसरा पक्ष काढतील किंवा त्यांच्यातले बरेच जण भाजपमध्ये सम्मिलित होतील आणि त्यामुळे मग त्यांचा जो वेगळा दबदबा त्यांनी तयार केलेला आहे तो नष्ट होऊन जाईल. अशी राजकीय प्रक्रिया त्यांनी डोक्यात केलेली आहे, जे आता सर्वोच्च स्थानी बसलेले आहे. आणि त्यामुळे मग कदाचित तशा प्रकारची निर्णयाची प्रक्रिया आता 1 तारखेला, आता ते 1 एप्रिल असल्यामुळे एप्रिल फुल असू नये, पण ते सुरू होत आहे ती प्रक्रिया. आणि आता निर्णय देतील. आणि मी आधीपासून हे सांगतो आहे, म्हणजे मी एकटाच हे सांगतो आहे, लोक मला वेडा म्हणतात काही म्हणतात, पण मी आधीपासून हेच सांगतो आहे की उद्धव ठाकरे यांच्या बाजूनीच निकाल लागला पाहिजे. संविधानिक तरतूदच तशी आहे. 1 एप्रिलला सुनावणी आहे असं ते म्हणतात, असं कॉम्प्युटराईज डेट अशी दाखवतात. नाही, आता शिवसेना हे नाव उद्धव साहेबांना परत मिळेल, धनुष्यबाण हे चिन्ह. हो हो. मी आता म्हटलं की एकनाथ शिंदे अजितदादांसारखं किरकोळ झालं, तसं एकनाथ शिंदेचा पुढे गेम आहे असं वाटतंय. नाही, राजकीय असा कुठला गेम नाही, ते अलर्ट आहेत एकनाथ शिंदे. आता मी त्यांना पाहतोय सतत, ते खूप जास्त जागरूकपणे सगळ्या गोष्टी करतात. पण तुम्ही एक लक्षात घ्या, त्यांच्याकडे पक्ष संघटना नाही, त्यांच्याकडे आर्थिक सत्ता आहे आणि ते त्याच्यानुसार ते सगळं चालवत आहेत. त्यामुळे जेव्हा पक्ष संघटना नसते तेव्हा सगळ्याच जणांना, जसं तुमच्या या रत्नागिरी जिल्ह्यातल्या नेत्यांना वाटते की आपणच आता मोठे आहे, आणि मग जेव्हा लक्षात येते तेव्हा हे स्वतःला मोठे समजायला लागले, तर भाजपला ते हेरणं सोपं आहे. त्यांनी हेरलेलं आहे त्यांना. जेव्हा तुम्ही नेतृत्व घ्या मग त्याच्यातलं अर्ध्या जणांचं. असं करून रत्नागिरीचे पालकमंत्री जातील का भाजपला हे सगळ्यांना अर्ध्यांना घेऊन? न जायला काय, ते अनेक पक्षात जाऊन आलेले आहेत. सर, ते पहिल्या आणि दुसऱ्या पसंतीचं म्हटलं तर राज्यातले एक महत्त्वाचे नेते आहेत, ते वकील सुद्धा आहेत आणि ते मास्टर आहेत ते रणनीती करण्यात. त्यांचं काही लक्ष या निवडणुकीत असेल का? त्यांचं आहे लक्ष. त्यांचं लक्ष आहे. त्यांच्या बंगल्यावर बसून अध्यक्ष उपाध्यक्ष ठरवतात असं मला या 25 जणांपैकीच काही जणांनी कळवलेलं आहे. त्यामुळे प्रचंड हस्तक्षेप वाढवलेला आहे. अधिवक्ता परिषद नावाची एक संघटना त्यांनी स्थापन केलेली आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा ते काम करतात. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे, कायद्याला धर्म नाही, कायद्याला रंग नाही, कायद्याला जात नाही. माणसं आहेत अन्यायग्रस्त, त्यांना न्याय मिळू द्या. त्यासाठी कोर्ट चालवा. हे उद्घाटनानं याच्यासाठी चालवायचं आहे.